हॅलो. नमस्कार मंडळी. मी कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये तुमचं मनापासून सर्वांचं स्वागत करते. पटापट सर्वांनी कमेंट करा. लवकरात लवकर 2 मिनिटात आपला गेम स्टार्ट होणार आहे मंडळी. कमेंट करा लवकर. पटापट कमेंट करा सर्वांनी. ताई माईक घेतलं का? हो, हे माझं नाहीये. हे माझ्या फ्रेंडचं आहे. माझं जरा व्यवस्थित चालत नाही, सो मी हे माझ्या फ्रेंडचं माईक घेतलंय. गोयाचं आहे. मला एक्सपिरियन्स घ्यायचा आहे, घ्यायचं कसं छान आवाज येतो तो. कमेंट करून सांगा आवाज कसा येतोय, छान येतोय का याचा आवाज. पटापट कमेंट करा मंडळी. चला तर मंडळी स्टार्ट करायचं का गेम. सीसी वर असणाऱ्यांनी लवकरात लवकर जॉईन व्हा. सीसी वर असणाऱ्यांनी लवकरात माझा हॅलो, आवाज येतोय का मंडळी? कमेंट करून मला सांगा. आपण गेमला स्टार्ट करणार आहोत. ओनली स्टार्ट रॉंग आन्सर ओनली. समजलं का मंडळी? चुकीची उत्तरं द्यायची आहेत, कॉमेडी उत्तरं द्यायची आहेत. म्हणजे कोणी कल्पना पण नाही करू शकणार की आन्सर काय असतील, अशी उत्तरं तुम्ही देणार आहात. तर बघू किती जण उत्तरं व्यवस्थित देत आहेत. गौतम, नमस्कार गौतम दादा. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. आवाज येतोय का? कमेंट करून मला एकदा सांगा.
इथं मोबाईलचं हे लावलं ना हे बंद पडलं की होता म्हणून ते सरकत नाहीये. त्याचं बी चार्जिंग संपलं का काय? हे चार्जिंगला नसतं. हो का? आता सरकणार ते. ओके. हा बरोबर. तर मंडळी स्टार्ट करूया आपण गेम. तोपर्यंत सगळे गायबच झाले बघा. आवाज तुमचा आहे बघा. हॅलो. नमस्कार मंडळी. चला चला लवकरात लवकर चालू करूया गेम. हॅलो. हॅलो. नमस्कार मंडळी. हॅलो. आवाज येतोय तुम्हाला सर्वांना? का बरं कनेक्ट होईल? ताई तुमच्याकडे माईकच चालला पहिल्यांदा चाललो. काय ते? माईकच चालू ना झाले काय झालं की का? तेव्हा इथं बंद पडायला ह्याच्यात चार्जिंग नाही वाटायला मला तर. हे चार्जिंग करतात. त्याला चार्जिंग करावं लागते. मी लक्ष दिलं नाही. आज व्हिडिओ बघताना मी लक्ष दिलंय त्याला. माझ्याकडे नाही असला सेल्फी स्टिक. आता बघते होतंय का? नाही तर मी माझी अशीच घेते लाईव्ह. खूप छान आवाज येतोय. डबल आवाज येतोय. ओके. तर मंडळी आता आपण गेम स्टार्ट करूया. गेम असा आहे की आपण मी क्वेश्चन विचारणार, त्याची तुम्ही रॉंग आन्सर द्यायची आहेत. फनी विथ रॉंग आन्सर. ओके. तर मी पहिला प्रश्न घालते. पुष्पा झुकेगा नहीं. पुष्पा झुकेगा नहीं कारण त्याच्या पाठीत काय झालंय? पुष्पा झुकेगा नहीं कारण त्याच्या पाठीत काय झालंय? पटकन आन्सर द्या. बघू कोण कोण आन्सर देतोय. चिनू म्हणते लाईक केलं. खूप छान आवाज येतोय. जेवून येतो नक्की. ओके लवकर ये. बोकड आलंय. त्याच्या पाठीत बोकड आलंय. ओके. पोंग आलंय पोंग. दुसरा प्रश्न घेते मी. बाहुबलीला कटप्पाने का मारलं? बाहुबलीला कटप्पाने का मारलं? कमेंट करून सांगा पटकन. बाहुबलीला कटप्पाने का मारलं? बघूया जेवढी लोक फनी आन्सर देतील. इट्स नाईस. सांगा पटकन सांगा. आन्सर द्या. परत लवकर जॉईन व्हा. मार लागलाय. मार लागलाय. कोणाला मार लागला? कारण त्याच्या पाठीत मार लागला. ओके. कारण बाहुबलीची लईची नाटकी मारत होता मूवी मध्ये. ओके. लईच नाटकी मारत होता बाहुबली मध्ये. ओके ओके. नाईस आन्सर. पुढचा. शाहरुख खानचा प्रसिद्ध पोज दोन्ही हात पसरवणे कशासाठी आहे? शाहरुख खानची प्रसिद्ध पोज दोन्ही हात पसरणे कशासाठी आहे? पटापट कमेंट करा मंडळी. पटकन कमेंट करा.
हाय कुशल. हॅलो कुशल. मेंढर बोलवायला. निलेश दादा नमस्कार. इले इले म्हणताय निलेश दादा. कुशल म्हणते तुम्ही मला ओळखलं का? येस कुशल ओळखलं तर. स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. पटापटा सर्वांनी जॉईन व्हा, लाईक करा चॅनलला आणि छान छान फनी आन्सर द्या. आणि जर आता तुम्ही नवीन आहात त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगते की हे लाईव्ह कसं आहे. स्टार्ट ओनली रॉंग आन्सर्स द्यायची आहे. सांगा मी कुठे राहतो. तू जमिनीवरच राहतो भावा. आता मी जरा सोशल मीडियावर बोलते. अभिजित काने म्हणते कुठे होता इतके दिवस? गावाला होते मी. मंडळी पटापटा लाईक करा सर्वांनी. मी गावी गेलेले. सो शनिवारी आले आणि सोमवार कालपासून आमचं लाईव्ह सुरू झालंय. लवकरात लवकर सर्वांनी जॉईन व्हा, लवकरात लवकर. निलेश दादा खूप छान वाटलं बऱ्याच दिवसांनी लाईव्हवर पाहून. स्वागत आहे सर्वांचे. वेलकम वेलकम सर्वांना. निलेश दादा तुझंही खूप खूप स्वागत आहे. चिनू म्हणतोय नेक्स्ट. म्हणजे तू ओळखले नाही मला मावशी, आता तुझा चष्मा चोरणार. अरे ओळखले रे, पण कुठे राहतो ते मी लक्षात नाही राहिलं माझ्या. चला पटकन पुढचा प्रश्न विचारते मी. लोक इंस्टाग्रामवर रील का बनवतात? लोक इंस्टाग्रामवर रील्स का बनवतात? पटकन कमेंट करून सांगा हा मला. कौशल मध्ये वडापाव. वडापाव काय? प्रश्न ठेवते अगो गप्पा मार. येस येस, गप्पा पण आपल्या सोबतच चालणार आहे. अभ्यास करायला वडापाव, अभ्यास करायला. ओके ओके ओके, नाईस आन्सर. पुढचा, सिंगमचा खरा व्यवसाय काय? आन्सर एकदम फनी पाहिजेत. अजूनही कोणाची मला फनी आन्सर आली नाहीये. चिनू म्हणते आपली हाय नाही ती लफडी दाखवायला. ओ माय गॉड, इंस्टाग्रामवर रील्स. आपली हाय नाही ती लफडी दाखवायला रील्स बनवतात. ओ माय गॉड, चोरी करणार. ओ माय गॉड, सिंगमचा रिअल व्यवसाय चोरी. मस्त. 3 इडियट्स मध्ये सायलेन्स सरने दिलेले भाषण कोणी लिहिले होते? पटकन. निलेश दादा म्हणतोय मी स्वतः. येस. पाणीपुरी मध्ये पुरीच्या आत काय असतं? सांगा सांगा. पाणीपुरीच्या पुरीच्या आतमध्ये काय असतं? पटकन सांगा. पाणी. अरे काहीतरी अशी फनी उत्तर द्या. पाणीपुरीच्या पुरीमध्ये आतमध्ये काय भरतात? काय असतं? खेकडा. नो. कुशल दादा म्हणते गटाराचे पाणी. ओ माय गॉड, क्लॅप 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 क्लॅप. मस्त मस्त आन्सर दिले डॉक्टर मोदी. चांगले आन्सर द्या यार, काय ते रडकी आन्सर देता. आपण सकाळचा ब्रश कशाने करतो? आपण सकाळचा ब्रश कशाने करतो? सांगा सांगा सांगा. आपण सकाळचा ब्रश कशाने करतो?
पटकन आपण सकाळचा ब्रश कशाने करतो? सकाळी प्रेशर यायला. कशासाठी करतो असं नाही. चिनू म्हणतो टॉयलेट ब्रश. दुसरा प्रश्न आहे, निलेश दादाने त्याच्या आईकडनं कितवीत असताना मार खाल्लेला? निलेश दादाने त्याच्या आईकडनं कितवीत असताना मार खाल्लेला? बघा बघा कोण आन्सर देते. अरे बापरे. द्या ते आन्सर. आज पान खातोय. पान खातोय का? गोविंद पाटील, नमस्कार. नमस्कार दादा, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. प्लीज सर्वांनी पटापट लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला जॉईन करा. खूप दिवसांनी आलाय गोविंद दादा. मस्त आहे. ओके. चिनू म्हणते काय आहे प्रश्न? गोविंद दादा म्हणते होय खूप दिवस झाले. गोविंद दादा म्हणतात 9 नंबर लाईक डन. थँक्यू थँक्यू. निलेश दादाने कितवीत असताना मार खाल्लेला? पड. नाही गो, आईन कधी नाही मारल्यान. पप्पांनी 4थीत असताना फक्त एक चपाट मारल्यानी होती फक्त. हे भगवान. चिनू म्हणते जेव्हा ते जन्मले तेव्हा. चला चला सगळ्यांनी आन्सर देवा. आपण जेवताना पाण्याचा वापर कशासाठी करतो? आपण जेवताना पाण्याचा वापर कशासाठी करतो? पटकन आन्सर द्या. टॉयलेट ब्रशने. सुनीता ताई, प्रश्न असा आहे, आपण जेवताना पाण्याचा वापर कशासाठी करतो? ओकायला. गुरुनाथ दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. गुरुनाथ दादा हाय म्हणतायत. सुनीता ताई, आपण जेवताना पाण्याचा वापर कशासाठी करतो? तर चिन्मयने सांगितलंय ओकायला. जय गुरुबा काका, सांगा जरा. कमेंट करा सर्वांनी. लाईक करा चॅनलला. हा, कॉमेडी उत्तर द्यायची आहे सगळ्यांनी. तुम्ही कॉमेडी उत्तरच देत नाही आहात. घाबरू नका रे, इथं काही पण उत्तर द्या. हात धुवाला. गुरुनाथ दादा, गेम असा आहे की म्हणजे आन्सर अशी फनी द्यायची, फनी आन्सर द्यायची आहेत. पुढचा प्रश्न आहे, आरशामध्ये आपण कशासाठी बघतो? हॅलो, आवाज येतोय का मंडळी? कमेंट
सांगा सांगा, आपण आरशामध्ये कशासाठी पाहतो? इकडे कधी आली ताई? शनिवारी आली दादा. चुनू म्हणतोय कर्म बघायला. वा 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 वा. अजून कोणाला आन्सर येतंय का? कमेंट करून सांगा. कमेंट मिस कुठली? निलेश दादा तुझी मला कमेंट नाही आली आहे. नाही गो आईन कधी नाही मारल्यान यो चेक केली कमेंट, ती वाचले पण. वर्गात पहिल्या बाकावर बसणारी मुलं काय करतात? ओके गुरुनाथ दादा, ओके ओके. सांगा सांगा, वर्गात पहिल्या बाकावर बसणारी मुलं काय करतात? सांगा पटकन, कमेंट करा. 23 मिनिटं झालेली आहेत आणि फक्त 10 लाईक झाले आहेत. पटापटा सीसीला जॉईन असणाऱ्यांनी कमेंट करा. सांगा सांगा मंडळी, बाकावर वर्गात पहिल्या बाकावर बसणारी मुलं काय करतात? चाड्या करतात, कर्कटाने खरडतात. हा, चाड्या करतात हे मात्र खरं आहे. निलेश दादा चल येतंय गडबडीत होय. ओके निलेश दादा, बाय, टेक केअर. गुरुनाथ दादा मध्ये खडू मारतात. बाईंका कळी लावतात, बाकी काय करणार नाही. पहिल्या बेंचवर बसणारी आणि स्वतः अभ्यास करतात आणि नाही करणाऱ्यांची नावं सांगतात. बरोबर की नाही? पुरणपोळीच्या आत काय लपलेलं असतं? पुरणपोळीच्या आत काय लपलेलं असतं? आता आवाज येणार बघा मला. आवाज येतोय का आता? आता आवाज येणार. आता आला आवाज, आला रे आला. मी सांगू पुरणपोळीमध्ये काय काय लपलेलं असतं? पुरणपोळीमध्ये लहान मुलांचं शेवूड लपलेलं असतं. खावा आता पुरणपोळी. सुनीता ताई खावा पुरणपोळी. शाळेची घंटा वाजल्यावर मुलांच्या मनात काय विचार येतो? शाळेची घंटा वाजल्यावर मुलांच्या मनात काय विचार येतो? यार सांग. पुरणपोळीमध्ये झुरळाचं गोंडे लपलेले असतात. गोंडे काय म्हणजे? चिची. सुनीता ताई जास्त खातात पुरणपोळ्या. पटकन कमेंट करा.
वर्गात शाळेची घंटा वाजल्यावर प्रथमेश दादा म्हणते, बहीण माझी बहीण आली रे आली, माझ्या बहिणीला बघून आनंद झाला रे. ओके, थँक्यू. उत्तर दे प्रथमेश दादा. शाळेची घंटा वाजल्यावर मुलं बागेत आकर्षित होतात कॅडबरी घेऊन भेटायला. ओ माय गॉड. खुशी ते तेल लावलंस तू? नेक्स्ट क्वेश्चन आहे, सुट्टीचा अर्ज लिहिताना कोणते खरे कारण द्यावे सांगा पटकन. तायडे 12 लाईक डन. ओके, थँक्यू. प्रथमेश दादा तुझा संसार कसं चाललो? तुझा संसार कसा चाललाय? चांगला चालू आमच्या दोघांचा संसार. ओके. शेजारची आजी भाजी निवडायला बोलवत होती म्हणून रजा. शेजारची आजी भाजी निवडायला बोलवत होती म्हणून रजा. हे मात्र आन्सर मस्त आहे. सुनीता ताई, तुम्हाला एकदा बॅक करा आणि पुन्हा एकदा चालू करा. झेरॉक्स मशीन मधून काय बाहेर पडतं? झेरॉक्स मशीन मधून काय बाहेर पडतं? तायडे, लाईव्हला व्हिडिओ कॉल करता येत नाही का? लाईव्हला व्हिडिओ कॉल कसा करता येणार? मंडळी पटापटा कमेंट करा. चला सर्वांनी कमेंट करा लवकरात लवकर. काय सांगू राणी मला गाव सुटना कसं तायडे, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. घर बंद करा मंदिरानी मावला गंग. तायडे, दाजी कुठं आहेत? ऑफिसला गेले दाजी. सांगतच नाही बाबा. पुढचा प्रश्न आहे, गुगल कडे सगळ्या प्रश्नांची उत्तरं कुठून येतात? गुगल कडे सर्व प्रश्नांची उत्तरं कुठून येतात? खुशी ते नको. तायडे, माझा भाचा कुठे आहे? प्रथमेश दादा, तुला भाचा नाहीये. मंडळी पटापट कमेंट करा सीसी वर असणाऱ्यांनी.
हेलो सुप्रिया दीदी, शो योर फेस। सुप्रिया दीदी मैं आपको मिस कर रही थी। मैं मन में ही बोल रही, इसने मुझे बताया और फिर अभी नहीं आ रही है। जेवण झाले ताई? जेवण नाही झाले, मी जेवली आज। मैं जिम कर रही हूँ ना इसलिए। सुप्रिया दीदी मैं जिम कर रही हूँ। संकेत दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये। कसा आहेत? हॅलो मॅडम। त्याडे माझी भाची कुठे आहे? भाची एक आली आहे, छोटी भाची, आणि परी अजून स्कूल मध्ये आहे। सुप्रिया दीदी मैं एक क्वेश्चन पूछ रही हूँ, मैं आपको हिंदी में भी बताऊंगी, आपको उसके रॉन्ग आंसर देने हैं, फनी विथ फनी आंसर, ओके? पेनाचं टोपण नेहमी कुठं हरवतं? ओके, हा प्रश्न आहे, पेनाचं टोपण नेहमी कुठं हरवतं? सुप्रिया दीदी आपके लिए एक क्वेश्चन है कि जो पेन का ऊपर का जो ढक्कन होता है वो कहाँ हमेशा मिस हो जाता है? ये आंसर का रॉन्ग आंसर देना है आपको, फनी वाला, ओके? पेन का जो ढक्कन होता है वो कहाँ मिस हो जाता है, कहाँ गुम हो जाता है? Show your face in the heart. पण कमेंट करा यार, कुठे गेलात? हॅलो, आवाज येतोय का मंडळी? कमेंट करून मला. मंडळी कमेंट करा, सगळ्यांनी कमेंट करा। हेलो सुप्रिया दीदी, हेलो, कहाँ गई? मैं तो इधर ही हूँ, आपके मैसेज ही नहीं आ रहे। अरे एक गेम चल रहा है, उसका आपको आंसर देना है कि मतलब मैंने बोला कि जो पेन का जो ढक्कन होता है ऊपर का वो कहाँ गुम हो जाता है, उसका फनी आंसर देना है, रॉन्ग आंसर। तुमने याद किया और हम आ गए, हम चले आए। चलो आंसर दे दो, आंसर दे। लाइव में जिम कर, यस लाइव में जिम कर, या जिम में लाइव करूं? मैं भी करूंगी देख के। हम जा रहे हैं सुबह, नहीं शाम को 5:15 बजे जाते हैं, 5 बजे, 5 से 6:15 बजे तक करते हैं, 6:15 से 6:15 बजे तक, 6:30 बजे घर आते हैं। आज मेरा सर, गर्दन, हाथ पैर दर्द कर रहा है। चलो गप्पे ही मारते हैं, गेम में तो कोई आंसर ही नहीं दे रहा है। मंडळी पटापटा आन्सर द्या यार, काय तुम्ही माणसं। एक झोका, एक झोका, ओके मैं भी करूंगी देख के। वो मिस नहीं होता, बेड के नीचे छुप जाता है। ओ माय गॉड, सही आंसर है, वो मिस नहीं होता, बेड के पीछे छुप जाता है। क्यों छुपता है सुप्रिया दीदी, क्यों छुपता है? क्यों छुपता होगा? क्योंकि हम उसको ना बैठते बैठते खा जाते हैं ऐसे, है ना? मुझे आदत थी पहले। मेरी कमेंट शो नहीं हो रही है क्या? एक मिनट में आपको ब्लू दे दी हूँ। एक झोंका,
आमची ओळख आहे का? RGB यस। सुप्रिया दीदी मैंने कमेंट किया है। हाँ अभी आएंगे आपके सबके कमेंट। मैं एन भेज दिया था। ओके शो नहीं हुआ तुझे। ओके ओके एक मिनट में एक्टिविटी में जाके देखती हूँ। अक्खा मसूर खानी है मुझे तभी तो ग्रो हो रहा तेरा चैनल। तुझे आती है बनानी अक्खा मसूर खानी है मुझे? हाँ आती है अक्खा मसूर, सिंपल तरीके से आती है दीदी। वो बेड के नीचे छुप जाता है। तेरी लाइव पीछे चल रही है। ओके ओके नेक्स्ट क्वेश्चन। गूगल कडे मतलब गूगल के पास जाऊ दे, आपण बोलू। हम बातें करते हैं यार, गेम का छोड़ दो। पागल करके रखा इस गेम ने मुझे। जो गेम बोला था ये गेम लाओ लाओ वही चला गया। मंडळी पटापट कमेंट करा कोकणची प्रीती या चॅनलला। हाइड एंड सीक खेलते हैं हमारे साथ। यस हाइड एंड सीक खेलता है हमारे साथ, सही है। मैं तो उसको खाती थी ऐसे, पेन के ऊपर का जो होता है ना उसको मैं खाती थी ऐसे चबा चबा के, इसलिए गुम होता होगा। कमेंट करो, कमेंट करा मंडळी, कमेंट करा कोकणची प्रीती या लाईव्हला कमेंट करा लवकरात लवकर। हॅलो मंडळी कुठे गेला सगळेजण? हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। मोरया रे पप्पा मोरया रे, मोरया रे पप्पा मोरया रे। पैजनांचा नादाला गोड कानी ग, पैजनांचा नादाला गोड कानी ग। पैजनांचा नादाला गोड कानी ग, पैजनांचा नादाला गोड कानी ग। हाय अमोल दादा नमस्कार, स्वागत आहे। क्या बनाया आज तुमने? आज मैंने बनाया है चने की सब्जी और रोटी और चावल बनाने हैं, जब ये आएंगे तब बनाऊंगी। मैंने रोटी खा ली। नमस्कार अमोल दादा, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये तुमचं। नमस्कार, जय महाराष्ट्र।
ओके, नाशिक वरून आहात का तुम्ही? स्वागत आहे अमोल दादा, खूप खूप स्वागत आहे. आरबी जवान कसे आहेत? मस्त आहे. तुम्ही ओळखता का? तुम्ही ओळखता का दादा? विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठल माय बापा काय तुझी माया, सांगू श्रीरंगा काय तुझी माया, सांगू श्रीरंगा संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, डोळ्यातून वाही वाहे चंद्रभागा, अमृताची गोडी आज आली विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. तरीच मला थोडासा भास झाला. येस मानसी. अमोल दादा म्हणते ताई आपण फेब्रुवारी मध्ये बोललो होतो. ओके ओके, हो का? नाही मी जरा विसरली असेल दादा, माफ करा. मानसी बोलते लाईव्ह आहे असा, लाईक डन. थँक्यू मानसी, कशी आहेस तू? सुनीता ताई म्हणते खूप सुंदर. माईक घेतलंच काय गो ताई? नाही गो, असा मका घेऊचा, पण या माझ्या फ्रेंडचा असा समोरच्या ताईंचा, तर म्हटलं यूज करून बघूया, चांगला वाटला तर आपण आपला काय घेऊ गावात. वा वा, तालिया. थँक्यू थँक्यू. पंढरपुरात कोण जाता की नाही? गावचा काय कोणा? पटकन सांगा सांगा, पंढरपुरात कोण जाता? माका घेऊन चला जाताना. फिरत्या चाकावरती देशी मातेला हाका, विठ्ठला तू वेढा कुंभार, विठ्ठला तू वेढा कुंभार, माती पाणी उजेड वारा तूच मिसळशी सर्व पसारा, माती पाणी उजेड वारा तूच मिसळशी सर्व पसारा, आभाळाच मगये आकारा तुझ्या घटाच्या उतरंडीला नसे अंत ना पार, तू वेढा कुंभार, विठ्ठला तू वेढा कुंभार.
सुप्रिया दीदी बोल रही है तुम सिंगर क्यों नहीं बन जाती? अरे सपना था मेरा सिंगर बनने का, लेकिन क्या करूं नहीं बन पाई, किसी ने नहीं, मैं मुझे सिंगिंग ही नहीं सिखाई. वा वा तालिया. मी मस्त. तू कशी आहेस? मी पण मस्त आहे मानसी. तू कशी आहेस? गावी गेलेलीस काय? हाय सुप्रिया दीदी. प्रकाश मळगुटे. प्रकाश हाय ब्युटिफुल. नमस्कार दादा, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कुठून बोलताय तुम्ही? सुप्रिया दीदी कुछ समझ नहीं आ रहा है. हाँ सॉन्ग नहीं समझ में आ रहे होंगे, लेकिन मेरी लैंग्वेज तो समझ में आती होगी. मराठी आप सीख रहे हो तो आती ही होगी, समझ में आनी चाहिए. प्रकाश दादा म्हणताय सांगलीवरून. ओके प्रकाश दादा, सांगलीवरून बोलताय का? खूप खूप स्वागत आहे. नवीन आहात माझ्या चॅनलवर तर नक्की चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉन वर क्लिक करा, जेणेकरून माझं उद्याचं जे लाईव्ह असेल त्यांची नोटिफिकेशन जी असते ती तुम्हाला मिळेल. ओके, नक्की जॉईन व्हा. आवडेल आम्हाला तुमच्याशी बोलायला. कमेंट करा लवकरात लवकर सगळ्यांनी, लाईक करा. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, लवकरात लवकर कमेंट करा मंडळी. कमेंट मात्र येत नाहीये. लाइक डन 17. थैंक यू प्रकाश दादा. मेरे कमेंट नहीं दिख रहे क्या? आपके दिख रहे हैं सुप्रिया दीदी, इमोजी भेज रहे हो ना. इतने ही दिख रहे, और तो नहीं दिख रहे मुझे. लाइक डन 17. थैंक यू. सुप्रिया दीदी खाना बन गया क्या? सुप्रिया दीदी खाना बन गया? एक सुप्रिया दीदी के लिए गाना बजाती हूँ. ओके सुप्रिया दीदी, मैं आपके लिए एक गाना बोलती हूँ. तुम्ही प्रकाश दादा म्हणताय तुम्ही काय बोलता? तुम्ही काय करता? मी हाऊसवाईफच आहे दादा, आणि माझं युट्यूब चॅनल आहे. नक्की जॉईन व्हा. ओके सुप्रिया दीदी, आपके लिए एक सॉन्ग प्यारा सा. चाहा है तुझको चाहूंगी हरदम, मर के भी दिल से ये प्यार न होगा कम. चाहा है तुझको चाहूंगी हरदम, मर के भी दिल से ये प्यार न होगा कम. तेरी याद जो आती है मेरे आंसू बहते हैं, अपना तो मिलन होगा पल पल ये कहते हैं. क्या ये जिंदगानी है बस तेरी कहानी है. क्या ये जिंदगानी है बस तेरी कहानी है. सुप्रिया दीदी. प्रकाश दादा म्हणताय आमच्यासाठी पण एखादं गाणं होऊन जाऊ द्या. सॉन्ग तुमच्यासाठी पण मी एक गाणं गाते. एक मिनिट.
पटापट कमेंट करा. मंडळी पटापट कमेंट करा. प्रकाश दादा आहात का तुम्ही लाईव्हला? मंडळी पटापट कमेंट करा. ओके, प्लीज कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. तुमच्यासाठी माझ्यासाठी तुमच्यासाठी एक गाणं आहे. जपते मी तुला उराशी. सॉरी आहे ना. दादा तू माझा मी तुझी ताई. दादा तू तुझा दादा मी काय यार विसरली की. दादा तू माझा मी तुझी ताई. दादा तू माझा मी तुझी ताई. हाय यशश्री, कशी आहेस तू? स्वागत आहे कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये तुझं. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती ओवाळी ते भाऊराया. खूप दिवसांनी आलीस का? हो, खूप दिवसांनी. सो ब्युटिफुल, थँक्यू. कोकण मध्ये कुठे राहते? मी सिंधुदुर्गात आहे दादा, सिंधुदुर्गातली. यशश्री म्हणते काय करते? काय नाही ग, लाईव्ह घेते. प्रकाश दादा म्हणताय जेवलीस का? हा दादा मी जेवली. तुम्ही जेवलात का? तू आली होतीस का इकडे? हो ग यशश्री, मी आलेली. प्रकाश दादा म्हणते ओके जयश्री. प्रकाश दादा म्हणतात हो. ओके ओके. मग काय तुमच्या इकडे पाऊस पडतोय का प्रकाश दादा? यशस्वी पाऊस पडतोय का? गावाला पाऊस पडतोय का? दादा तू माझा मी तुझी ताई. दादा तू माझा मी तुझी ताई. खूप मस्त आहे ना गाणं हे. जपते तुला पुराशी. ही राही. दादा तू माझा मी तुझी ताई. दादा तू माझा मी तुझी ताई. तुझ्यापेक्षा गोड काय? तुझ्यापेक्षा गोड हाय प्रीतू, हाय प्रीतू. पटापट कमेंट करा मंडळी. ला ला ला. ओके. नाही ग, तू गेल्यापासून पाऊसच नाही. आय थिंक पाऊस म्हणाला प्रीती गेली तर मी पण जातो. यशश्री म्हणते आज आमच्या कॉलेजमध्ये सत्यनारायणची पूजा आहे, मी आले आहे. ओके. सत्यनारायणची आरती कुठलं ते? आरती कुठली कधी म्हणतात ती सत्यनारायणची? जय जय श्री.
काहीतरी म्हणतात. तुझं गाणं म्हणत आहे असे तुझ्या इतकं गोड आहे. ओके ओके, थँक्यू. पूनम ताई नमस्कार. नमस्कार बाय. हो, नमस्कार बायको. यशश्रीचा मेसेज गायब आहे. पटापट कमेंट करा मंडळी. ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला. हा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देव. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. मस्त आहे ना हे, म्हणजे ऐकायला एवढी भारी वाटते ही आरती. पंचारती हो वाळू श्रीपती, पंचारती हो वाळू श्रीपती, तुझ गौरी जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. काय बघते, माझी पण कमेंट वाच ना. अरे वाचली की, जय जय दीन दयाळ सत्यनारायण देवा. तुझ्या कॉलेजमध्ये पूजा होती हेही वाचलं बाई. काय बघते, बघतेस काय रागाने? लाईक केलं या वागाने. बघतेस काय रागाने? लाईक केलं या वागाने. जयश्री कुठून आहात? जयश्री पण कोकणातली आहे, कुडाळातली. ताईच्या तिथून, ताईच्या तिथून. सुखाचे चांदणी, सुखाचे चांदणी, मोरपंखीचा फुलीचे सोबतीने. अगं माझी कमेंट वाच ना. अगं वाचली ग मी, कुठली वाचू कमेंट? मला तुझे कमेंटच एवढेच आले. मी युनिवर्स मधून. हाय अक्षय दादा. यार तुला माझा निरोप पोचला का चिन्मयने? मी चिन्मयला म्हटलं की यार अक्षय दादा नाही आला, तर म्हणतोय मला तो दुसऱ्या एका लाईव्ह वर दिसलेला. म्हटलं परत जर दिसला त्याला सांग प्रीतिया ताईने लाईव्हला बोलवलंय उद्या 1:15 वाजता. आलास तू, थँक्यू सो मच दादा आल्याबद्दल. यार आपली माणसं ठरलेली जर नाही आली तर मजा येत नाही. कोकण, प्रकाश दादा म्हणतात कोकण म्हणजे स्वर्ग. कोकणात काय आहे? स्वर्ग. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. तुमचा प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. अजून एक कुठला तरी कडवे आता. कुठला? कोकणाचा पाया रचला नाही, सिंधुदुर्ग शोभे. हा, सिंधुदुर्ग शोभे आंबा फणसाच्या बागानी. कोकणाचा पाया रचिला दैव दैवतानी. सिंधुदुर्ग शोभे आंबा फणसाच्या बागानी.
कोकणाचा पाया रचिला दैव देवतानी. अग यशश्री, जय जय दीनदया सत्यनारायण देवा, हीच एक आली आहे. चिन्मय नाही भेटला पण नोटिफिकेशन आली. येस, अक्षय दादा थँक्यू सो मच आल्याबद्दल. प्रकाश दादा मध्ये कोकण मध्ये राहणारी माणसं त्यापेक्षा. ओके दादा, खरंच तुम्ही कधी आलात का प्रकाश दादा? फिरलोय सगळं कोकण. वा वा वा, खूप छान. तुम्ही काय करता प्रकाश दादा? कोकणाचा पाया रचिला देव देवतानी, सिंधुदुर्ग शोभे. काय म्हणते का? एनिवेज मी ऑस्ट्रेलियाला आहे. ओके, गेला ऑस्ट्रेलियाला. वा वा वा, खूप छान दादा. मग इकडे येणार होतास तू गावी? फिरलोय सगळा कोकण. ओके, ऑस्ट्रेलियाला अजून 10 दिवस आहे, मग इंग्लंडला. ओके, मग थायलंडला. प्रकाश दादा म्हणतात हो जॉब. ओके, करू काय करूला? प्रशांत दादा खूप दिवसांनी अवतारला तुम्ही. अभिजित दादा म्हणता 19 नंबर लाईक. थँक्यू अभिजित दादा. स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. खूप दिवसांनी दिसूला. कशी आहे तब्येत पाणी? मस्त आहे प्रशांत दादा, खूप छान आहे माझी तब्येत. तुमची कशी आहे नक्की सांगा. अक्षय, इंडियाला यायचा चान्स नाही. मग तू तुझ्या बायकोला द्यायला येत होता ना ताई, तुम्हाला सप नाही केलं. सप केलेलं आहे अभिजित दादा मी तुला. प्रशांत दादा म्हणते प्रीती सिस्टर. चला मंडळी, पटकन सगळ्यांनी लाईक करा. ओळख आहे की नाही? आहे प्रशांत दादा, मी विसरत नाही, तुम्ही विसरता. मी सांगलेलं आता कॅन्टीन मधला असा ठेवून येईल. आता जे चपाती भाजी खायची. कोकणाचा पाया रचिला दैव देवतानी, सिंधुदुर्ग शोभे आंब फणसाच्या बागानी. कोकणाचा पाया रचिला दैव देवतानी. धरुणी हात माझा पदर ओढितो. अक्षदा दादा थायलंडला नाही, नेक्स्ट इयरचा प्लॅन आहे. ओके. दिलीप दादा नमस्कार. नमस्कार ताई, शुभ दुपार. शुभ दुपार दिलीप दादा, कसे आहात तुम्ही? आता उद्यापासून सगळ्या लाईव्ह असणार आहे बरोबर 1:15 वाजता. तर सर्वांनी तुम्हाला जर वेळ भेटला तर नक्की लाईव्हला येत जावा. असं काय आयडी कार्ड दिले येते असा बघू.
परीची आयडेंटिटी कार्ड, त्यामध्ये परीचा फोटो असा आहे, असा. तर ती परी मला म्हणते की टीचरांनी हसायला नको सांगितलेलं. हे बघा, फोटो असा आहे. तर टीचरांनी सांगितलं हसू नका कोणी. यार काय हे जबरदस्ती, हसायला पण मनाई आता. काय माणसं बाई. धरुणी ग हात माझा पदर ओढितो, धरुणी ग हात माझा पदर ओढितो, मग तुझा कृष्ण मुरारी. यायचं आहे पण माझी बिझनेस टूर, तिला घेऊन यायचं आहे पण माझी बिझनेस टूर लागली आहे. ओके, मग तुला चान्स नाही जायला. दिलीप दादा म्हणते ताई आम्ही मस्त आहे, तुम्ही कसे आहात? मी पण मस्त आहे दिलीप दादा, मी आताच गावी जाऊन आली. अक्षय दादा म्हणते माझा डिपार्टमेंट चेंज केलं त्यामुळे अ, 20 नंबर माझा डिपार्टमेंट चेंज केलं त्यामुळे आता माझी बिझनेस टूर नसणार आहे. ओके, टूर असणार आहे. ओके, दिलीप दादा म्हणते ताई 20 नंबर लाईक डन केला आहे. थँक्यू दिलीप दादा. चिनू मध्ये मी जेवून आलो, काय प्रश्न आहेत की संपले? चल मी आता नाही प्रश्न घेणार, काय उत्तर द्यायला कोणच नाही, बंद प्रश्न. हाय ला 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 ना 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 ना. अरे बापरे, येस. अक्षय दादा म्हणतोय मी दाजींवर रागवणार आहे, अजून नेत्र चिकित्सा नाही गेली, आता इकडे घेऊन जाणार आहे, चष्मा बदलायचा आहे, नेत्र चिकित्सा करून यायची आहे. हॅलो अक्षय दादा. चला, आज प्रेम कुठे राहिला काय समजत नाही बघ ना. काल चिनू आणि प्रेम होता तर अक्षय दादा नव्हता, आज अक्षय दादा चिनू आहे तर प्रेम नाहीये. यार कधी पूर्ण होणार? संतोष तावळे म्हणतात विचारा प्रश्न. आता प्रश्न नाहीये दादा, मी एक सुंदर गाणं म्हणते, मूड फ्रेश होईल सगळ्यांचा. एक गवळण आहे यमुनेच्या तीरी, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, चला बघू. म्हणते यमुनेच्या तीरी काना पाहिला हरी, हो यमुनेच्या तीरी काना पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काना पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. 12-16 गवळ्याच्या नारी, त्या नटून चालल्या मथुरा बाजारी, त्या 12-16 गवळ्याच्या नारी, त्या नटून चालल्या गोकुळ नगरी. त्याने मारला खडा न फोडला,
त्याने मारला खडा आणि माझा फोडला घडा, त्याने फोडिल्या का घरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. अक्षय दादा म्हणते हॅलो चिनू, ऍडमिशनचं काय झालं तुझ्या. चिनू म्हणतोय काय झाल्या तुमच्या लाईव्ह जास्त दिवस झाली नाही त्यामुळे लोक विसरली. तेच ना, लोक विसरली, पण आहेत जी मेन आहेत ती मात्र सगळी आली. चिनू म्हणते अक्षय दादा आता रजिस्ट्रेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्या. ओके. चिनू म्हणते वा वा खूप सुरेख गाणं. अक्षय दादा म्हणतात गुड. हे गाणं ना म्हणजे गणपतीत भजनात जेव्हा गवळण वगैरे म्हणतात ना तेव्हा लय भारी वाटायचं ऐकायचं. म्हणजे मी लहानपणापासून ऐकते ही. खूप लहानपणापासून टीव्ही बघता ना. हे नेटवरच चालू असं या. एकदा टीव्ही बंद कर आणि चालू कर. येस माईक बंद झालंय. आवाज येत नाहीये का. आवाज येतोय. मोबाईलचा माईक वर शिफ्ट झाला. बाकी अक्षय दादा काय खाल्लंस. अक्षय दादा काय खाल्लंस तू. मोबाईलचा माईक वर शिफ्ट झाला. आवाज येतोय. खूप दिवसांनी गवळण ऐकली. येस. ही गवळण आपल्या म्हणजे कोकणात वगैरे खूप छानपैकी म्हटली जाते. बुवा म्हणतात. मी आता कॉफी पितोय. ओके. काय झालं खुशी. थांब. अक्षय दादा आता कॉफी पितोय असं म्हणतोय अक्षय दादा. ओके. तर थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल सर्वांना. उद्या आपलं हाच टायमिंग आहे 1:15चा. नक्की या. सर्वांनी उद्या नक्की या. अक्षय दादा तुला टाइम भेटला तर, चिनू तुला टाइम भेटला तर नक्की या सर्वांनी जेव्हा टाइम भेटेल तेव्हा. तर आता मी लाईव्ह संपवते. बाय बाय. टेक केअर. काळजी घ्या. हो येणार. ओके चिनू बाय. अक्षय दादा माझं ऑफिस टाइम चेंज झालाय. ओके. मग तुझं ऑफिस टायमिंग काय आहे. बाय बाय. टेक केअर. बाय चिनू. ओके बाय. बाय बाय. बाय अनिल. नमस्कार अनिल दादा. कसे आहात तुम्ही. बरा मा. कुर्ले बिर्ले खालाय की नाही. चॅनल जात आता मी लाईव्ह संपवते पण उद्या लाईव्हला नक्की या आणि चॅनलला डबल टॅप करा. दुपारी 2 ते रात्री 10. ओके ओके. दुपारी 2 ते रात्री 10 पर्यंत ऑफिस. बापरे. आफ्टरनून शिफ्ट. बरे बरे. बरे बरे. चला मग मंडळी. बाय बाय. टेक केअर. अनिल दादा बाय बाय. अक्षय दादा, चिनू बाय बाय. टेक केअर.
दाराती